लय झाडून झाडून वायता गाला बाबा हे सारवानाचं एक तर कधी बंद होतंय कधी नाही, एवढं झाडायचं म्हणलं तर पॅकेटनं पॅकेट जात आहे सगळं सारवायला झाडायला. काजल औ झालं का झाडायचं? झालंय का इतकं राहिलंय? चहा ठेव जा. बरं बरं ठेवते. साखर आणली का? संपली होती. असन ना थोडी. बरं बघते, कारण मी सकाळीच म्हणलं होतं ह्यांना संपली म्हणून आणा. असन माझ्या पुरती एका कपाची एक कप कर. आणि मी कुठं जाऊ? तू परत ती आणल्यावर म्हाताऱ्या माणसाला द्या आधी काम करून. आलंय चहा नका पेत जाऊ, शुगर बिगर होईन. ओ गॅस संपला आपला. गॅस संपला? हा मग इतक्या लवकर? इतक्या लवकर म्हणजे झालं की 2-3 महिन्यात कळच गॅस चालून. आणि तुम्हाला सकाळी सांगितलं विसरलं तुम्ही सकाळचं. आता काय कर, काहीतरी करतो मी मित्राकडे. तुमचा लय स्वभाव चांगला, तुम्हाला देणार आहेत लोक आजबाजू. दुसरं काय, मी चावतच फिरतो का स्वभाव? मला काय, तुम्ही काय करत हिंडता ते? येते का कोण आपल्या दारीत? कोण देणार आहे आपल्याला? घ्या संपलाय, आता उद्या रविवार आहे. काय करायचं बरं आता? काहीतरी करू. मी काय करतो, जातो आधी कोणाच्या टाके बघतो ना, जोडतो. कोणाची बघता काय माहित? आता कोणाची बघतो म्हणजे आणि ना कोणाच तरी. मी आता काय करायचं सांग बरं. मी काय करायचं म्हणजे बघायचं आता आणायचं गॅस भरून. एखाद्याशी चुलीवर करावा. तुम्हाला दोघाला काम नगद अंदा नगद 3 महिने झाले टाकी भरून आणली. एखादं म्हणत आता आता संपण टाकी का सरपण आणावा. हिला सरपणाला नको वाटतं घरात आरामशीर बसायला. सावलीत चुलीवर करायचं एखाद्या बाईला काय होत? गॅस संपल्यावर निस्ता सावलीत बसायला पाहिजे. नीट बोला तुम्ही. हा नीट बोला. काय काजल ने तिथं सरपण आणलं ते घेऊ सकन कर संध्याकाळी. सरपण घेत नको तिका घेऊ देत. आण मी आहे आण तिथलं उलट सरपण. तू बिलय ना आधी लागतो तिच्या कामच कर. नको सरपण म्हणलं तर मग ते नाही सरपण नको म्हणणं आणतायत घर तर बसायला. तुला हाय टाकी तोवरच आणायची भरून. बायको केली तसली शिकलेली तुला नको म्हणलं होत ती. मला माहिती आपण असलं अडाणी बायको केली शिकलेली करते का काय काढीच काम? आता काय करावं लहान मारणं काय होत नाही. तुला लय पटली होती बरं. आजच्या दिवस काही करता येईन. तू तपली टाकी आण ती आणीन उलस सरपण करीन साहेबांक. मी काय करतो तिथं सांग तू व्यवस्थित जरा टाकी आण. जा ती गेली. तरी आत्याला म्हणलं होतं बरं का साखर नाही. मलाच म्हणले असत्यान माझ्या पुरते असत्यान माझ्या पुरते जावं लागलं मलाच परत. आता काय मला असं काम सांगतात काय माहिती सर तुम्ही कुठं काय तुम्ही काय काय सांगतात ना. हे काय इचार ना पूस काय नाही काय नाही हाय काही उगत. आत्याने सांगितले मला. कोणत्या आत्या? तुला माहित नाही कुठल्या आत्या? कुठल्या तेच म्हणते कोणच्या आत्याने सांगितलं तुला? सासू माहित नाही का? मग माझी सासू आणि काय माझी सासू काय दमली काय सरपण आणायला मला विचारायचं होतं ना. तू तुला माहित नाही का कोण सरपण आणतो? सासू म्हणजे सासू घे म्हणली बरी. सासू घे म्हणल्यावर तू आलीस लगेच तिथे घ्यायला. हा आणायला बरं येत नाही का तुला? हात पाय गेला तुझ्या पास. हा मी का आणू म्हणजे काय भांडतेस म्हणजे इथं तिथं हात पाय जातात माझे दुपारचं उन्हात आणत जाते सरपण घेतलं. काय म्हणजे तू काय मला आयत देतीस काय घेतलं काय झालं काय घेतलं काय घेतलं म्हणजे नाही नाकवर करून कशी बोलतीस का अजून घेऊन घेऊन म्हणजे माझं आम्ही तिकडे उन्हात आणत आपलं आमचं तिकडे राहण्यामध्ये खप करायचं तू आयत्या काय काय एवढं भांडतीस बाया. थोडं सरपण म्हणजे तिथं काठीला काठी गोळा करायला माझा इथं काय जीव कसा तुटतोय तुला माहितीये का? अगं आधी काय आम्ही केलं असेल का नसल? हा कधी आधी केलं असेल मी आल्यापासून काय मला रुपयाचा आधार नाही दिलेला. तुम्ही मला काय करायचं माझ्या पाठीमागं तुम्ही काय केलं काय नाही केलं मला काय त्याचं सुख ना दुःख मला नाही. दुसरं काही भांडण माझ्या पाठीलाच पुज माझ्या पाठीलाच पुजलंय बघ खरंच. हा माझ्या पाठीला तू आलतीस काय नको पुजायला. तू आली अशीन बरोबर तुझ्या म्हणूनच तुझ्या इथं माझ्या म्हणूनच इथं गाठ पडली आपल्या.
त्या दोघींची अगं जाय उद्या आधीला आणून काय पाहतेस की जाऊ बघलता तू हा काय उद्या जाईन आणून दे आतापर्यंत काय आणून दिलंय तुला हाय का कधी माहिती बाहेर घरात पडणार नाही का कधी पडण तेव्हा बघताय पडण तेव्हा बघताय ना आतापर्यंत तिथे नाही पडली घरी घरातलं येऊन संपले ताई संपले ताई आता ओ तू चाललं तुझ्या घरात ओ तू चाललंय काजलन घेऊन गेलीस एवढं म्हणून ओ तू म्हणलं तुमच्या घरामध्ये सगळं ओतूच चाललंय म्हणून मी तुझ्या घरात येते वाटे घेऊन मी येते सरपणानं घेतलं बाई तर एवढं भाडं लागली येऊन सरपण घेतलं म्हणजे सरपण आणायला मी जाते मी माझे हात पाय कसे होतात तू सासूला विचारून घेतलंच कसं मी त्या सासू विचारणारच ना मी तिच्या सासूसमोर विचार कस काय माझ्या नकळत हे असं घ्या म्हणतात बरं घेतलं मग काय झालं घेतलं मग काय झालं म्हणजे नाही हात लावायचं नाही संपलं तरी मला इथं एक काठी सुद्धा गेलेली मला खपणार नाही तुला कधीच काय खपत नाही खपत मग माझ्यासारख्या अगोदरच बाईच्या नसरपणाला हात बी नाही लावायचा आता मला काय बाई इच्छिल भांडशील मला म्हणून भांडशील म्हणजे माहित नाही काय माहित नाही मला लय माहिती आहे मी लय भांड कुदळ आहे म्हणून मग कसं काय हात लावला तो मला वाटलं नाही का मग बाई तिला आत्याच्या मायाची लय आत्याच्या ऐकण्यातली तेवढ्या बरं आत्या आत्या घ्या म्हणलं गेलं सरपण आणायला तुरु तुरु पळाली आत्याला बरी सांभाळत नाहीस मग तशी अलगद तिची येतात माझ्यापाशी त्याला येऊ नका म्हणले का मी कसं कशा येत्या दोघांनाच करून खाणं होत नाही मग कशाला येत्या उपाशी मारायला उपाशी मारायला हे असं मी त्यांना उपाशी मारणार नाहीच मारणार त्यांना खाऊन पिंट टवीत केलं म्हणूनच आता आलीस माझं सरपण घ्यायला लटा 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 घ्यायला व्यवस्थित चालत आल्या आल्या असं चाल बघू द्या बरं मला आत्याचं सुमार माझं सरपण घेऊन तुम्हाला हात लावलो मग तुला सांगते चल ना हात कशाला लावते पुढं चल आत्या तुम्ही बाहेर या पाहिल्या तुम्ही इकडे या काय झालं काय झालं म्हणजे माहित नाही काय सगळं करून धरून काय केलं करून धरून काय झालं सांगा ना मग काय झालं काय माहित होईल सरपण किती भाडं लागली सरपण म्हणजे एवढा मोठा चालवला होता माझा भाड एवढा मी सांगितलं होतं पण आता तुम्हाला कळायला पाहिजे मी उन्हा तानाची तिकडे मरत या शेजारी पाजारी सोबत सरपण आणायला जाते ह्यांना काय रोग उठतो का ह्यांच्या हाताला कुणी बी देत कुणाला नसल्याची बात तिकडे लय लांब नाही तर कुर्णामध्ये जाऊन आणायचं सरपण म्हणलं का कधी द्यायचं आपल्याला तपास माहिती आहे काय काल मी म्हणते ना मग पाठी मागच्या वेळेस नुसतं वाटीभर तेल दिलं तर बाई किती थॉट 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 बोंबल कशाला मग माझ्या सरपणाला समजून घेतलं असतं मला बोलायचं म्हणलं की त्यांची जीभ झडती बोलतात का कधी हाय शब्द काय नीट बोल नीट बोल मलाच नीट बोलायला तुमचं नका सांगू किती भांडती काय बोलती मीच भांडते काय जाऊ दे आपलंच आहे काय लोकांच आहे का समजते का तिला मी आता एक शेवटचं सांगायला लागले हा मीच भांडते म्हणजे स्वतःच ठेवायचं दाखवून दुसऱ्याचं बघायचं काय कशी नाही अहो का मला काय म्हणायचंय मी आता अगं शेवट सांगायला माझं आज सरपण घेतलं ना तेवढं घेऊ द्या मला काय फरक नाही पडत पण मला उद्या ना उद्या जेवढं सरपण घेतलं ना तेवढं मला उद्या सरपण पाहिजे तुला सरपण मला का तुम्ही का म्हणून द्या खायला प्यायला घालतात का तुम्हाला खायला प्यायला घालतात का ती गरज काय हो लय मया येते कशाला येत ना उपाशी मारायला हो उपाशी मारायला अगं पण ती काय खात नाहीत का उपाशी मारते मला काही माहित नाही तुम्ही दोघी काय करायचं ना करा पण माझ्या सरपणातली एक सुद्धा कांडी ना गेली नाही पाहिजे ना तर मी बघू दोघी सुमार बघीन करणार काय माहिती जवळ भांडायलीच असती असून दी तिचं घेतलं मग ती बोलली तुला बी कळत नाही आपला गॅस उडून आपण एवढं उलस का आणून ठेवायला काय करू सांगा बरं मी तो आणायचं असतं एवढं उड आता गॅस संपला या काय किस की तीच उपयोगी येत तीच उपयोग त्यांना सांगितलं त्यांनी नाही आणलं तुम्हाला काय करायचं पाणी त्याच्यावरच ठेवायचं सारं गॅसवरच करायचं आता करतो आता काय करणार मग सरपंच नाही आणत मी जाऊ काम नसल्यावर सकाळ आणि जावा तुला कळतच नाही अजिबात काय नाही चुक काय चुक नाही तिथे घेतल्या होती गप्प बसन का मग काय झालं घेतलं म्हणून तुझ्या घेतल्या तू बसतील का गप्पच बसली घरात बसल्यावर तिथे गेलं नाही का मी तू म्हणते तू घरात बसली माझं सरपण घेती तू नाही बोलायची बोलल की सोडणार आहे का मी बी आता इथून पुढं तसं नसतं बाई समजून घ्यावा लागतं तिला पण सांगा समजून हा तिला बी सांगते समजून भाडत असते जेव्हा बोलता मला